बीएड एडमिशन सत्र 2022-23 कॅप ॲप्लिकेशनचं ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे सुरू झालेले आहे आणि यासंबंधीचं सविस्तर वेळापत्रक पण आलेलं आहे। या व्हिडिओमध्ये आपण बीएड प्रवेशचं कॅप ॲप्लिकेशनचं ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशाप्रकारे भरावायचं आहे, महत्त्वाचे दिनांक काय आहे, डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। तरी पुढे जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत असतो। दिनांक 23/9/2022 तर 23 सप्टेंबरचा हा नोटीस आहे। या नोटीसमध्ये बघा बीएड ॲडमिशनबद्दलचं सविस्तर वेळापत्रक दिलेलं आहे। बीएड जनरल अँड स्पेशल एज्युकेशन अकॅडमिक इयर 2022-23 हा पत्र आहे। या पत्रामध्ये प्रवेशासंदर्भी डिटेल्स आणि डेट्स दिलेले आहेत। तर डेट ऑफ CET, तर आपल्याला हे माहिती आपण CET दिलेला आहे, CET कधी झाली, यांचा रिझल्ट पण आलेला आहे, स्कोर कार्ड कसे डाऊनलोड करायचे याविषयीची सविस्तर माहिती व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर बनवलेला आहे। तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या। तसेच बघा कॅप राऊंडचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरतेवेळी आपल्याला महत्त्वाचे डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत आणि कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ नसल्यास तुमचा मग फॉर्म हा ओपनमध्ये जाईल, याविषयीची सविस्तर माहिती असलेला पण व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर बनवलेला असून त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या। त्या व्हिडिओमुळे तुम्हाला मग ऑनलाईन अर्ज भरतेवेळी बरीचशी मदत होईल। नंतर स्कोर कार्ड पण वेबसाईटवर देण्यात आलेलं आहे। त्यानंतर बघा डेटा पब्लिकेशन ऑफ रिझल्ट एनालाइज, नंतर आहे कॉलेज इन्स्टिट्यूशन रजिस्ट्रेशन। सिरियल नंबरनुसार बघा आहे 8 सिरियल नंबरचे पॉईंट आहेत, हे आपल्याला काहीच करायचे नाहीत, हे कॉलेजकरिता करावायचे आहेत। यामध्ये बघा अप्रूव फॉर रजिस्ट्रेशन फॉर कॉलेज, तर जे कॉलेज तर जे बी एड कॉलेज आहे त्यांना मग स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्यावायचं आहे, जे इलिजिबल कॉलेज असतील त्यांना बी एड प्रवेशकरिता मग अगोदर रजिस्ट्रेशन करून घ्यावायचं आहे। तर हे सर्व 8 पॉईंट आहेत हे कॉलेजकरिता आहेत। त्यानंतर बघा आपल्याला अर्ज कधी भरावायचं आहे, तर कॅप राऊंड कधी सुरू होणार, तर दिनांक 29/9/2022 लक्षात घ्या, दिनांक 29 सप्टेंबरला जे कॉलेज आहे ते कॉलेज सीट अवेलेबल करतील विद्यापीठाच्या वेबसाईटवर, कोणत्या कॅटेगरीकरिता किती सीट अवेलेबल आहे। त्यानंतर आपल्याला अर्ज भरावायचा आहे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन फॉर MS आणि OMS, म्हणजे जे महाराष्ट्रातील कॅन्डिडेट किंवा मग महाराष्ट्राबाहेरील कॅन्डिडेट आहेत, अदर महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट, अलॉंग विथ ऑप्शन टू कॉलेज। मग आपल्याला ऑप्शन फॉर्म भरायकरिता दिनांक दिले बघा 30/9/2022 ते 12/10/2022। तर लक्षात घ्या 30 सप्टेंबरपासून ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला ऑनलाईन पद्धतीने बी एडचं ऑप्शन फॉर्म भरावायचं आहे। हे दिनांक लक्षात घ्या, 12 ऑक्टोबर ही बी एडचं ऑनलाईन फॉर्म भरण्याचं शेवटची दिनांक आहे। त्यानंतरचं बघा पॉईंट कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन फॉर NRI, OCI, POI, FNS आणि CIWGC कॅन्डिडेट अलॉंग विथ द ऑप्शनल टू कॉलेजेस। आणि त्यानंतर बघा जे बाहेरील देशातील विद्यार्थी आहे, NRI विद्यार्थी आहेत, त्यांना मग आपला त्यांना अर्ज भरण्याकरता दिनांक दिला आहे बघा 30/9/2022 ते 5/11/2022 दरम्यान अर्ज भरावायचा आहे। परंतु बघा जे महाराष्ट्र राज्यातील आणि महाराष्ट्र राज्याबाहेरील कॅन्डिडेट आहेत, त्यांना ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची दिनांक ही 12/10/2022 दिला आहे। जर दिनांक वाढल्यास त्या संदर्भाची माहिती तुम्हाला चॅनलवर देण्यात येईल, तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। नंतरचा पॉईंट बघा ई स्क्रुटनी ऑफ अपलोडेड डॉक्युमेंट अँड फिल इन अप्लिकेशन फॉर्म बाय द ई व्हेरिफिकेशन टीम। तर आपल्याला डॉक्युमेंट्सचे ऑनलाईन अपलोड करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित स्कॅन करून घ्यायचे आहेत आणि अपलोड करून घ्यायचे आहेत। तर स्कॅन कसे करायचे, कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला एकत्र जोडावायचे आहेत ना, त्यांना PDFमध्ये कन्वर्ट करावायचे आहे, याविषयीची माहिती असल्याला मी व्हिडिओ अगोदरच चॅनलवर दिला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्या, कारण तुम्हाला डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड करायचे आहेत। जर तुम्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड नाही केले तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो। तर याकरता दिनांक दिला आहे बघा 30/9/2022 ते 15/10/2022। आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करण्याकरता वेळ देण्यात आलेला आहे, 15 ऑक्टोबरपर्यंत आपण डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो। त्यानंतर बघा आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केले आहेत तर ते डॉक्युमेंट्स योग्य आहे का नाही ते बघण्याकरता एक कमिटी असते, तर ते कमिटीमध्ये आपले डॉक्युमेंट्स योग्य आहे का नाही ते बघून डॉक्युमेंट्स योग्य आहेत का नाही या संदर्भीची माहिती आपल्या लॉग इन आय डी किंवा आपण भरले जो ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवर दिनांक 10/11/2022 आपल्याला माहिती मिळेल। आणि त्यानंतर बघा डिस्प्ले ऑफ अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट राऊंड 1, आणि त्यानंतर बघा राऊंड 1 करिता कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत, म्हणजे बघा ऑनलाईन अर्ज भरलेल्यापैकी किती विद्यार्थ्यांनी मग योग्यरित्या अर्ज भरलेला आहे आणि ज्यांचं फॉर्म रिजेक्ट झाले नाही, ही लिस्ट दिनांक 16/10/2022 डिस्प्ले केली जाईल। तर लक्षात घ्या 16/10/2022 जी लिस्ट लागेल त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे, म्हणजे तुम्ही भरलेला अर्ज योग्यरित्या भरलेला आहे, तुमच्या अर्जात कुठल्याही प्रकारची चूक नाही। नंतरचं पॉईंट बघा आपण जो ऑनलाईन अर्ज भरलेला होता
त्या अर्जामध्ये मग काही चुकं आहेत, आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केले ते डॉक्युमेंट्स योग्यरित्या अपलोड केलेले नाही आहे, आपण जे कॉलेज टाकलं ते कॉलेजमध्ये पण आपल्याला चेंजेस करायचे असल्यास त्याकरिता वेळ आपल्याला मिळणार आहे मग 16/10/2022 ते 18/10/2022 या दरम्यान आपण जो अर्ज भरला आहे त्यामध्ये काय चुका आहे तर त्या विद्यार्थ्यांना मग अर्ज दुरुस्ती करण्याकरिता आपल्याला 16/10/2022 ते 18/10/2022 एवढा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर बघा जे एडिट केलेले आहेत विद्यार्थी आपलं अप्लिकेशन तसे सर्व विद्यार्थ्यांची फायनल मेरिट लिस्ट राऊंड एक करिता दिनांक 20/10/2022 प्रसिद्ध केली जाईल आणि 23/10/2022 पर्यंत आपल्याला. नंतरचा पॉईंट बघा, आपण जो अर्ज भरलेला होता तर त्यामध्ये मग काही विद्यार्थ्यांचा फॉर्म चुकलेला आहे, चुकीची माहिती भरलेली आहे किंवा मग त्यांचे डॉक्युमेंट्स योग्यरित्या अपलोड केले नाही त्यामुळे फॉर्म मग रिजेक्ट झाला आहे, तर तशा विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्याकरिता कालावधी दिलेला आहे 16/10/2022 ते 18/10/2022. तर असा 3 दिवसाचा कालावधी आहे. या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जर ऑनलाईन अर्ज भरते एवढी डॉक्युमेंट्स बरोबर अपलोड केलेले नाहीत किंवा एखादी माहिती व्यवस्थित भरले नाही तर या 3 दिवसात तुम्हाला ती व्यवस्थित करून घ्यावायचं आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट 20/10/2022 म्हणजे बघा जेवढे विद्यार्थी मग अर्ज भरला त्यामधून त्या विद्यार्थ्यांची फायनल मेरिट लिस्ट 20/10/2022 प्रसिद्ध केली जाईल. नंतर आपल्याला राऊंड एक करिता कॉलेज अलोकेशन करावायचं आहे. नंतर बघा 23/10/2022 आपण ऑनलाईन अर्ज भरते जे कॉलेजेस टाकले होते, जे प्रिफरन्स टाकले होते त्यापैकी कोणत्या कॉलेजमध्ये आपला नंबर लागला आहे याची लिस्ट 23/10/2022 प्रसिद्ध केली जाईल आणि आपल्याला मग त्या कॉलेजमध्ये दिनांक 23/10/2022 ते 30/10/2022 दरम्यान जाऊन ॲडमिशन करून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, या कालावधीमध्ये जाऊन आपल्याला त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करून घ्यायचे आहे आणि जर आपण या कालावधीमध्ये जाऊन ॲडमिशन केलेले नाही तर 23/10/2022 ते 30/10/2022 दरम्यान आपल्याला मग ज्या कॉलेजमध्ये नंबर लागलेला आहे त्या कॉलेजमध्ये आपल्याला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊन ॲडमिशन करून घ्यावायचे आहे. बघा दिनांक 30/10/2022 नंतर आपल्याला मग त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाही. त्यानंतर बघा दिनांक 23/10/2022 ते 3/11/2022 दरम्यान जे विद्यार्थ्यांचं फर्स्ट राऊंडमध्ये नंबर लागला होता त्या विद्यार्थ्यांनी मग जाऊन ॲडमिशन करून घ्यावायचे आणि कॉलेजवाले त्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून मग त्यांची ॲडमिशन पक्की केली जाईल आणि दिनांक 11/4/2022 रोजी प्रत्येक कॉलेजमध्ये कॅटेगरी वाईज मग आता किती सीटं वॅकंट राहिल्यात या संदर्भाची लिस्ट डिस्प्ले केली जाईल. त्यानंतर बघा ज्या विद्यार्थ्यांचं राऊंड 1 नंबर लागले नाही मग त्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 पुन्हा मग ॲप्लिकेशन भरायचं आहे, कॉलेजचं प्रिफरन्स टाकून घ्यावायचं आहे. तर कॉलेज प्रिफरन्स टाकतील बघा तुम्ही ऑलरेडी जे कॉलेज टाकलं होतं ते कॉलेज पण ठेवू शकता किंवा तुम्ही मग त्या कॉलेजमध्ये बदल पण करू शकता. तर याकरिता मग कालावधीला दिनांक 5/11/2022 ते 11/11/2022 या दरम्यान तुम्हाला मग राऊंड 2 कॅप राऊंडचा अर्ज भरून घ्यायचा आहे किंवा ऑप्शनल फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि राऊंड 2 प्रवेश कालावधी दिला आहे बघा दिनांक 26/11/2022 मग आपल्याला राऊंड 2 जी फायनल मेरिट लिस्ट आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. तर तुम्हाला इथं हा राऊंड 2 सविस्तर वेळापत्रक दिलं आहे, हा वेळापत्रक तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. राऊंड 1 जर तुमचा नंबर नाही लागला तर मग तुमचं राऊंड 2 कोण राऊंड 2 इथे दिनांक दिलेला आहे त्या दिनांकानुसार मग तुम्हाला राऊंड 2 ॲप्लिकेशन करून घ्यायचं आहे आणि राऊंड 2 मग ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला नाही त्या विद्यार्थ्यांना मग इन्स्टिट्यूट लेवलवर ॲडमिशन करून घ्यायची आहे. तर त्याकरिता आपण इथं वेळापत्रक दिलं तर हे वेळापत्रक व्यवस्थित बघून घ्या. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे अजूनपर्यंत सुरू झाले नाही, प्रवेश अर्ज दिनांक 30/9/2022 पासून भरणे सुरू होईल. तर त्या संदर्भातचा व्हिडिओ पण चॅनलवर देण्यात येईल, तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रवेश संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट करून पण प्रश्न विचारू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा जेणेकरून त्यांना पण या संबंधीची माहिती मिळेल. आणि अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशी नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.